हे बघा किती तुळशीचे रोप आलेत, बघा बघा किती आलेत। आता हे सेपरेट कसे करायचे हे बघा। आता माझा हा छोटू काढते हे, चला हे बघा आता हे बघा, आता हे केलंय आणि आपण याला काय करणार आहे हे असं। हे बघा इतके रोप आहेत, किती तुळशीचे रोप आहेत बघा, पाहिलेत हे बघा किती तुळशीचे रोप आहेत पाहिलेत। आता काय करायचं आपण, एक एक रोप सेपरेट करायचे, कसं करायचंय हे बघा। आता हे जे रोप आहे ना, दिसते ना, आपण हे काढणार, एकच काढणार बरोबर एक, हे बघा त्याचे मुळं सहित काढायचे, कारण आपल्याला मुळं पाहिजेत दुसऱ्या पॉटमध्ये लावण्यासाठी। तर हे बघा आता काढलंय ना आपण हे मुळं सहित काढलंय, दिसलं का तुम्हाला, हे बघा याला मुळं आहेत। आणि आता हे काय करायचं आहे, एका पॉटमध्ये लावायचे, तर मी तुम्हाला दाखवते आता। तर या ठिकाणी आपण ही कुंडी घेतलेली आहे छोटी, यात आपण आता हे तुळशीचं रोप लावणार आहोत। ओके चला, या ठिकाणी भरपूर ही कुंड्या घेतलेल्या आहेत बघा, मी ऑनलाईन विकत घेतलेल्या आहेत। आणि ह्या सगळ्या कुंडींमध्ये मी हे तुळशीचे जे हे रोप आहेत ते लावणार आहे। तर आपण आता हे रोप काढलेलं आहे ना, हे आपण यात लावणार आहोत। ओके तर इथे या ठिकाणी असं हे लावायचं आहे, अशा पद्धतीने त्याचे सगळे मुळं जे आहेत ते आपण झाकून टाकणार आहोत। आणि यावरती आपण अजून हे माती घालूया, तर छानपैकी आपण हे प्रेस करायचं आहे। आपण आता त्याला थोडंसं पाणी घालूया, तर अशा पद्धतीने आपण सगळे तुळशीचे रोप लावून घेणार आहोत। तुळशीचं रोप बघा किती सुंदर कुंडीमध्ये लावलंय आपण। तर हे बघा यात मी एक एक रोप काढून या ठिकाणी ही तुळशीची रोपे जी आहेत ती छोट्या कुंडींमध्ये लावलेली आहेत। तर या ठिकाणी मी 25 रोपे मी लावली आहेत आत्ता, आणि अजून एवढीही रोपे शिल्लक आहेत। माझ्याकडचे जे कुंडे आहेत ह्या छोट्या साईजच्या त्या संपल्या आहेत, तर मी आता ते विकत आणेल आणि हे उरलेले पण लावेल। तर हे बघा एका कुंडीमध्ये हे भरपूर आले, मी खूप सारं बी घातलेलं होतं यात, तर एकाच कुंडीमध्ये हे सगळे खूप रोपं तुळशीचे आले आहेत। तर मी आता हे एक एक काढून यात लावलेले आहेत आणि पाणी पण घातलेलं आहे। आणि तुळशी ही आपल्या आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे, सर्दी खोकला कोणतेही रोग झाले तरी त्यासाठीही तुळशी एकदम रामबाण असते। तर तुळशी आपल्या घरात नेहमी असावी, दरवाज्याबाहेर असावी, अंगणात असावी, पडसात असावी, मागच्या बाजूला घराच्या पुढच्या बाजूला तुळशी ही कायम असावी। आरोग्यासाठी तुम्ही पण लावा तुळशी। तर कसे वाटले हे तुम्हाला तुळशीचे रोप, सुंदर अगदी सांगा मला।